So we have seen earlier in the chapter that each habitat type is regulated by a number of abiotic or physicochemical factors. आता आपण आधीच चॅप्टरमध्ये बघितलं का प्रत्येक हॅबिटॅट जो टाईप आहे त्यातला अबायोटिक किंवा फिजिकोकेमिकल फॅक्टर्सने रेग्युलेट केलं जातं. जे की द की अबायोटिक फॅक्टर्स दॅट इन्फ्लुएन्स एनी habitat are the ambient temperature, availability of water, light and type of the soil. जे की बायोटिक फॅक्टर्स जे कुठल्याही हॅबिटॅटला इन्फ्लुएन्स करतात ते आहे टेम्परेचर, अवेलेबिलिटी ऑफ वॉटर, लाईट आणि सॉईलचं टाईप. सो पहिलं आपण मेजर बायोटिक फॅक्टरमधलं टेम्परेचर बघूया. Now temperature is the most ecological relevant environmental factor, and the average temperature on the land varies from sub-zero levels in polar areas and high altitudes up to 50 degrees centigrade in the tropical deserts in summer. Temperature also varies seasonally. It decreases progressively from the equator towards the pole and from the plains to the mountain tops. There are some unique habitats such as the hot springs where the temperature is about 80 to 100 degrees centigrade, and the deep sea, that is the hydrothermal vents where the average temperature usually is about 400 degree centigrade. The ambient temperature affects the enzyme kinetics of the cell, and thus the entire metabolism activity of the cell and other physiology of the organism is also affected. तर टेम्परेचर हा एक रिलिव्हंट एन्व्हायरमेंटल फॅक्टर आहे. ॲव्हरेज टेम्परेचर जो लँडवर आहे तो सब झिरो लेवलपासून पोलार रिजनमध्ये तसा असतो, आणि जसं आपण हाय अल्टिट्यूडकडे जातो तसं टेम्परेचर कमी होतं, आणि तो ट्रॉपिकल डेझर्टमध्ये समरमध्ये जवळजवळ 50 डिग्रीपर्यंत जातो. टेम्परेचर सीझनच्या नुसार पण डिफरंट असतो. आता जसं आपण इक्वेटरपासून पोल्सकडे जाऊ तसं टेम्परेचर डिक्रीज होतं, आणि आपण प्लेन्सपासून जेव्हा माउंटेन टॉप्सकडे जातो तेव्हा पण टेम्परेचर डिक्रीज व्हायला लागतो. काही युनिक हॅबिटॅट्स आहेत जसे गरम पाण्याचे स्प्रिंग्स आहेत, कुंड आहेत, जिथे हॉट स्प्रिंग्समध्ये टेम्परेचर 80 to 100 डिग्री असते, आणि डीप सी हायड्रोथर्मल जे वेंट्स आहेत तिथे टेम्परेचर 400 डिग्रीपर्यंत जातं. आता हे जे ॲम्बियंट टेम्परेचर आहे तो एन्झाईम कायनेटिक्सला एफेक्ट करतो त्या सेलच्या, आणि त्यामुळे पूर्ण मेटाबॉलिझम त्या सेलची ऑर्गॅनिझमची ॲक्टिव्हिटी आणि दुसऱ्या फिजिओलॉजी पण एफेक्ट होतात. ओनली फ्यू ऑर्गॅनिझम्स कॅन टॉलरेट अँड थ्राईव्ह इन अ वाईड रेंज ऑफ टेम्परेचर्स दॅट इज thermal, but a vast majority of them, they are restricted to a narrow range of temperatures, that is they are stenothermal. फक्त काही असेच ऑर्गॅनिझम्स असतात खूप थोडे की जे एन्व्हायरमेंटचं वाईड रेंज टेम्परेचरचा ते टॉलरेट करू शकतात, ज्यांना आपण युरीथर्मल म्हणतो. पण असे खूप सारे मेजॉरिटी ऑर्गॅनिझम्स असे आहेत की जे नॅरो रेंज ऑफ टेम्परेचर विस्टँड करतात किंवा रिस्ट्रिक्टेड आहेत, आणि त्या ऑर्गॅनिझम्सला आपण स्टिनोथर्मल म्हणतो. Now you have to give the names of the eurythermal and the stenothermal animals as well as the plants. This is an homework. Then what will be the effect of increasing global temperature on the different habitats and the organisms which are found in those habitats. Okay. Then the second factor after the temperature is the water. The availability of the water is an important factor which affects the organism. As we know, life on earth originated in water. Its availability is so limited in deserts that only special adaptations are required to survive in the deserts. The productivity and the distribution of the plants are also heavily dependent on water. आता पाणी हे असं एक फॅक्टर आहे, इम्पॉर्टंट फॅक्टर, ज्याच्याने ऑर्गॅनिझम्स एफेक्ट होतो. आता जसं आपल्याला माहिती आहे की जी पहिली अर्थवर जे सजीव निर्माण झाले ते पाण्यातच झाले, आणि या पाण्याचं जो अवेलेबिलिटी डेझर्टमध्ये आहे ती खूप लिमिटेड आहे, आणि म्हणून इथे जे राहणारे ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा लाईफ आहे त्यांच्यासाठी काही ॲडॅप्टेशन्स लागतात.
जेणेकरून ते तिथे सर्वाईव्ह होऊ शकतील. आता प्लांट्सचं प्रोडक्टिव्हिटी अँड डिस्ट्रीब्युशन हे पण पाण्यावरच डिपेंडेंट असतं. Organisms living in the water bodies such as the ocean, lakes and rivers have their own related problems. For aquatic organisms, the chemical composition and pH of the water are important. जे ऑर्गॅनिझम्स वॉटर बॉडीज जसे ओशन्स, लेक्स आणि रिव्हर्समध्ये राहतात त्यांच्यामध्ये स्वतःचेच काही वॉटर रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात. ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम म्हणजे पाण्यात राहणाऱ्या ऑर्गॅनिझममध्ये जे वॉटरची pH आणि त्या वॉटरचं केमिकल कॉम्पोजिशन हे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत. द डिझॉल्व्ड सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन दॅट इट इज मेजर्ड ॲज सॅलिनिटी इन पार्ट्स पर थाउजंड दॅट इज PPT. It is less than 5 ppt in fresh water of streams, lakes and rivers, and about 30 to 35 ppt in the seas and the ocean. It may go to up to 100 ppt in some hypersaline lagoons. आता जे डिझॉल्व सॉल्ट कॉन्सन्ट्रेशन आहे ज्याला आपण सॅलिनिटी म्हणतो, जी पार्ट्स पर थाउजंडमध्ये मोजली जाते, ती फ्रेश वॉटर जे वॉटर बॉडीज आहे जसं स्ट्रीम, लेक आणि रिव्हरमध्ये 5 ppt आहे आणि सी आणि ओशनमध्ये ती 30 ते 35च्या रेंजमध्ये आहे आणि हायपरसलाईन लगून्समध्ये ती जवळजवळ 100 ppt त्याचं होऊ शकते. Some organisms they are tolerant for a wide range of salinities, that is they are called as euryhaline, but others are restricted to a narrow range, that is they are stenohaline. Many freshwater animals cannot live for long in sea water and vice versa because of the osmotic problems they would face. आता काही ऑर्गॅनिझम्स आहेत ते खूप वाईड रेंज सॅलिनिटीची ते टॉलरेट करू शकतो आणि अशा ॲनिमल्सला ऑर्गॅनिझम्सला आपण युरियालाईन म्हणतो. पण काही असे आहेत की ज्यांना आपण स्टिलोहालाईन म्हणतो, म्हणजेच ते खूप नॅरो रेंज सॅलिनिटीची टॉलरेट करू शकतात. आता फ्रेश वॉटर जे ॲनिमल्स आहेत ते जास्त काळ सी वॉटरमध्ये राहू शकत नाहीत आणि अगदी सी वॉटरमधले ॲनिमल्स जास्त काळ फ्रेश वॉटरमध्ये राहू शकत नाहीत, कारण ते ऑस्मॉटिक जे प्रॉब्लेम्स फेस करू शकतात. ओके, आणि त्यामुळे हे शक्यता याची कमी आहे. सम एक्झाम्पल्स ऑफ plant and animals that can survive in fresh water as well as sea water. So you have to write down the examples of the animals which can survive in fresh water as well as sea water, and plants which can survive in fresh water as well as sea water. Now the third limiting factor is the light. Plants use light for photosynthesis, which is the only source of energy for the entire ecosystem. Photosynthesis can occur only in the presence of sunlight. Many species of small plants, that is the herbs and the shrubs growing on the forest floor, are adapted to perform photosynthesis optimally under very low light conditions because they are constantly overcrowded or overshadowed by the tall trees. प्लांट लाईट वापरून फोटोसिंथेसिस करतात आणि ही जी फोटोसिंथेसिस एकच असा सोर्स आहे की ज्यापासून पूर्ण एंटायर इकोसिस्टमला एनर्जीचा सोर्स आहे. फोटोसिंथेसिस फक्त लाईटच्या प्रेझेन्समध्येच होतो आणि खूप सारे स्मॉल प्लांट्स जे स्पीशीज आहेत जसे हर्ब्स आणि श्रब जे फॉरेस्टच्या फ्लोअरला उगवतात, ओके, त्यांच्यामध्ये ते फोटोसिंथेसिस ऑप्टिमली जेव्हा तिथे, कारण लो लाईट कंडिशन्स असतात आणि तिथे त्यांचं ऑप्टिमम फोटोसिंथेसिस होतं, कारण नेहमी त्यांच्या आजूबाजूला उंच झाडं आहेत आणि त्या झाडांचा शॅडो त्यांच्यावर येतो. त्यामुळे ऑप्टिमम कंडिशन्सच्या वेळेला ते ॲडॅप्शन करतात त्यांच्यामध्ये, म्हणजेच त्यावेळेला फोटोसिंथेसिस त्यांच्यामध्ये होऊ शकतं. For animals too, diurnal and seasonal variation in light intensity and duration, that is the photo period, are clues for timing for foraging, foraging, reproductive and migratory activities. The availability of light on land is closely linked with that of the temperature, since the sun is the source for both.
ॲनिमल्समध्ये पण डायोर्नल आणि सीझनल व्हेरिएशन्स, लाईट इंटेन्सिटी आणि लाईट ड्युरेशनचं, म्हणजेच त्याला फोटो पिरियड म्हणतो, हे जी गोष्टी आहेत त्यानी त्या ॲनिमलला क्लू मिळतो त्यांच्या फॉरेजिंगसाठी, रिप्रोडक्टिव्ह आणि मायग्रेटरी ॲक्टिव्हिटीजसाठी. आता जर लाईट जी अवेलेबल आहे लँडवर, हिचं लिंक क्लोजली टेम्परेचर बरोबर आहे, कारण सन हा असा आहे की ज्याच्यामुळे हे टेम्परेचर आणि लाईटचा दोन्हीच्यासाठी तो सोर्स आहे. व्हॉट इज द सोर्स ऑफ एनर्जी फॉर द लाईफ इन डीप ओशन ट्रेंचेस वर द सनलाईट डज नॉट रीच. ओके, आता ज्या लाईफ ओशनच्या डीप ट्रेंचेसमध्ये जिथे लाईफ आहे तिथे त्या ऑर्गॅनिझम्सला जो सोर्स ऑफ एनर्जी कुठून मिळते, कारण तिथे सनलाईट रीचच होत नाही. तो याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. नाव वी विल सी द सॉईल. द नेचर अँड द प्रॉपर्टीज ऑफ द सॉईल आर डिपेंडेंट अपॉन द क्लायमेट, द वेदरिंग प्रोसेस. सॉईलचं नेचर आणि प्रॉपर्टी हे त्या क्लायमॅटिक कंडिशनवर डिपेंड आहे आणि म्हणून त्या वेदरिंग प्रोसेस पण इफेक्ट होतो. द different characteristics of the soil such as soil composition, grain size determining the percolation and water holding capacity of the soil. डिफरंट कॅरेक्टर्स आहेत सॉईलचे, जसं सॉईलचं कॉम्पोजिशन, सॉईलच्या ग्रेनची साईज, परत वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी सॉईलची आणि किती पाणी त्याच्यात पर्क्युलेट होतं किंवा आत जातं यावर सॉईलचे वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स अवलंबून आहेत. These characteristics along with the pH, mineral composition and topography determine the vegetation of an area. Vegetation in turn dictates the type of the animal. आता हे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्याचबरोबर pH, मिनरल कॉम्पोजिशन, टोपोग्राफी या एरियाचं वेजिटेशन डिटरमाइन करतात आणि वेजिटेशन जसं असेल त्याप्रमाणे त्या जागेवर, त्या सॉईलवर डिफरंट टाईप्स ऑफ ॲनिमल्स असणार आहेत. Now the biotic factors that determine the type of the habitat also show considerable diurnal and seasonal variations. The plants and animals must adapt to these changes in order to survive and flourish in the habitat. During the course of their evolution, many species have evolved a relatively constant internal environment that permits all the biochemical reactions and the physiological functions to proceed with the optimum rate and allow the species to flourish. Okay, आता खूप सारे अबायोटिक फॅक्टर्स आहेत, हे त्या टाईप हॅबिटॅटचं टाईप डिटरमाइन करतात. त्यांच्यामध्ये पण डायर्नल आणि सीझनल व्हेरिएशन्स दिसतात. जे प्लांट्स आणि ॲनिमल्स तिथे जे आहेत त्यांच्यामध्ये ॲडॅप्टेशन्स असतात आणि जेणेकरून ही चेंज आहे ते स्वीकारतात आणि ते त्या हॅबिटॅटमध्ये सर्वाईव्ह आणि फ्लरिश होतात. जेव्हा इव्हॉल्युशन झालं, काही स्पीशीज असे इव्हॉल्व झालेत की ज्यांच्यामध्ये कॉन्स्टंट इंटरनल एन्व्हायरमेंट क्रिएट झालं आणि त्यामुळे सगळ्या जे बायोकेमिकल रिॲक्शन्स आणि फिजिओलॉजिकल फंक्शन्स तिथे प्रोसीड झाल्या आणि या सगळ्या ऑप्टिमम रेटमध्ये झाल्या आणि त्यामुळे ह्या ज्या स्पीशीज आहेत त्या फ्लरिश झाल्यात. ओके, द ऑर्गॅनिझम ट्राय टू मेंटेन द कॉन्स्टन्सी ऑफ इट्स इंटरनल एन्व्हायरमेंट होमिओस्टॅसिस डिस्पाईट द व्हेरिएशन टू द एक्सटर्नल एन्व्हायरमेंटल कंडिशन्स. आता या ऑर्गॅनिझममध्ये त्याचं जे इंटरनल एन्व्हायरमेंट आहे ते मेंटेन केलं गेलं कॉन्स्टंट आणि याला आपण होमिओस्टॅटिस म्हणतात. जरी एक्सटर्नल एन्व्हायरमेंटल कंडिशनमध्ये व्हेरिएशन्स असले तरीसुद्धा हे शक्य झालं. टू फ्लरिश अँड टू सर्वाईव्ह इन एनी एन्व्हायरमेंट द ऑर्गॅनिझम मस्ट दस ॲडॅप्ट टू द चेंजेस इन द एन्व्हायरमेंट फॉर विच देर आर द फॉलोविंग पॉसिबिलिटीज. आता या एन्व्हायरमेंटमध्ये फ्लरिश आणि सर्वाईव्ह होण्यासाठी ऑर्गॅनिझम्सनी काही ॲडॅप्टेशन्स करायला लागतात जेणेकरून तो त्या एन्व्हायरमेंटमधलं चेंज ॲक्सेप्ट करेल आणि ते नंतर आपण बघूया.